पुढच्या बातमीकडे, ठाकरे सरकार विरोधात दंड ठोपटणारे भाजप नेते किरीट सोमय्या हे सध्या मुंबई पोलिसांच्या रडारवर आहेत. मुंबई पोलिसांनी सोमय्यांना हजर राहण्यासाठी नोटीस बजावली आहे. छगन भुजबळांच्या बेहिशेबी मालमत्ता असलेल्या 9 मजली बंगल्याची पाहणी केल्यानं त्यांच्यावर गुन्हा दाखल केल्याचं सोमय्यांनी ट्विट करून सांगितलंय. मात्र पोलिसांनी कलम 188 अंतर्गत कोरोना नियमांचं उल्लंघन केल्याचं नोटीसमध्ये म्हटलंय. याचं स्पष्टीकरण देण्यासाठी पोलिसांनी सोमय्या यांना हजर राहण्यास सांगितल्याची माहिती आहे. जर हजर न राहिल्यास आपणास काहीही सांगायचं नाही असं समजून पुढील कारवाई करण्यात येईल असा उल्लेख पोलिसांनी या नोटीसमध्ये केलेला आहे. किरीट सोमय्या यांना मुंबई पोलिसांकडून ही नोटीस बजावण्यात आलेली आहे. मुंबई पोलिसांनी सोमय्यांना हजर राहण्यासाठी नोटीस बजावली आहे. छगन भुजबळ यांच्या बेहिशेबी मालमत्ता असलेल्या 9 मजली बंगल्याची त्यांनी पाहणी केली होती आणि त्या संदर्भात गुन्हा दाखल केल्याची माहिती स्वतः किरीट सोमय्या यांनी ट्विट करून दिली आहे. पोलिसांनी कलम 188 अंतर्गत कोरोना नियमांचं उल्लंघन केल्याचं या नोटीसमध्ये म्हटलेलं आहे आणि याचं स्पष्टीकरण देण्यासाठी पोलिसांनी सोमय्या यांना हजर राहण्यास सांगितल्याची माहितीही समोर येते आहे. आणि याविषयी बोलण्यासाठी भाजप नेते किरीट सोमय्या आपल्या बरोबर आहेत. किरीटजी, आपल्याला मुंबई पोलिसांनी ही नोटीस बजावलेली आहे, आपण ठाकरे सरकारवर सातत्यानं हल्लाबोल करत आहात, त्यामुळे तुम्ही पोलिसांच्या रडारवर आहात असं आपल्याला म्हणायचंय का? ठाकरे, रश्मी ठाकरे, पाटणकर यांच्या रडारवर, कारण की त्यांचेही आता घोटाळे बाहेर यायला लागले. रश्मी उद्धव ठाकरेचे कुणीत बंगलो मी उद्या अलिबाग कोरलईला व्हिजिट करणार आहे कुणीत बंगलोची म्हणून काल नोटीस. अरे भाऊ, ठाकरे साहेबांनी कितीही दबाव आणला, हा थिरिस्तुमेचा आवाज नाहीये, महाराष्ट्राचा 12.5 कोटी जनतेचा आवाज आहे. कितीही नोटीसेस पाठवल्या, कितीही केसेस केल्या, मी उद्या अलिबागला एकोणीस बंगलो ठाकरे परिवाराचे बघायला जाणार. किरीट सर, धन्यवाद साम टीव्हीला दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.